काय करू शकू काय करू बोलছো काढा खाबो की बेटा मन में लड्डू फूटा पैसा देतो ना बो बात तो सही है धरतो ना आधे पैसा झालमुड़ी आनु बोला आता संगे प्याज टिका प्याज प्याज हाँ ठीक है ना जा तो जल्दी जा आणलं काय हो हो आणलं आता असं पसिक खा मग पसिक जल्दी जरा प्याज जरा